press the bell icon on the YouTube app and never miss another update. ए भवानी असं बोलतेस का सर शरीराला लाज वाटत नाही वे एका सापची दल पाडेन नाचका माना करती गे काय बघते थोबार इचकून माझ्याकडे तसे मस्ती आली काय तुला फास्टर ठेवेन आहो बाळासाहेब ती माझी बायको आहे हा मग मी कुठं म्हणतो माझी बायको आहे दावा आज तुम्ही तिला म्हणा की माझी बायचा आगे बाळासाहेब कुठे कुठं माहिती काय कुठं चाललं मी कुठं जाईल बाळासाहेब चांगलं विचारलं तर अवघड आहे तुमचं काय चांगलं विचारलं माझ्या मग उचल काय तुमचे आम्ही सहज विचारलं तरी बाळासाहेब सहज नाही ना आडवं नाही चेडवं नाही हो कशाला अध्यक्ष त्याच्या नादी लागताय इसराचे काय कारण आहे कोण अरे माझ्या नादी एकाची ताकद नाही बरा माहिती कोणी नादी लागा कुत्र्यांच्या नादी लागून मला बाहेर काढले काय अग आता जे मरण चाललाय बाजार किती हा बरीच बाहेर या कुत्र्याने गावाचा कोणी मला मदत केली का कुत्र्याने केली मदत या इकड बाजार आणलाय तवा कसं हित हित मला बसून कच्चा कच्चा कुत्रा का तोडवला तवा नाही लाज वाटली नारगाव पाय दे नारगाव पाय दिला माझी तर अजून माझं नजर नसलंय बा राहिलो ना आंधळगाव फाटा बायको भांडायला लागली की तात्याकडे पैसे तुम्ही घाला बाय गावाच्या भांडण मिटवायला बाळासाहेब माझ्या असली माझी बोलले मग माझं डोकं तापत मग मी मारू पितो बाळासाहेब एक नंबर अरे इधर किधर है इधर कुधर तुझे क्या लेना कोई देने के नहीं का तुझे तू हर बार लेने देने का मत बोल यार अभी तेरा बाइक कुल का अच्छा है सोने सर की मिली हुई है ये सर का मत वाग लगा तू मंग हमारे बाइक को अच्छा है अभी बेकार रहेगा अरे तू भी अच्छा ही लगा तेरा अच्छा ही रहना और अरे आप दोले तुझे क्या है भाई हाँ। तुमको अक्कल कमी है अक्कल कैसे तुमको भगवान तुम्हाला ज्यावेळेस बुद्धी लोकांना वाटत होत ना तुम्ही गावातले दोन चार जर गैरहजर होता नाही बाळासाहेब आकले जाण तुमचा कुठं तपास नाही काय म्हणता बाळासाहेब माझंच ऐकणार फक्त तुमचं ऐकायला तुम्ही काही न्यायाधीश आहे काय मी तुमचं ऐकू हा नाही तुम्ही कोण तुम्ही कोण आता काय म्हणला मी फक्त रामभाऊचा ऐकणार नाही असं म्हटलं होता ना रामभाऊचं नाही मी दुसरे रामभाऊचं म्हणलं हे बघ मी तुला गुढीच सांगाय आधी आणि तुम्हाला गुढीतच उत्तर द्यायची बाळासाहेब जर वाळूच वराय गेला तुम्ही तहसीलदारांनी पकडल्यावर तुम्हाला 550,000 रुपये दंड होईल आणि वरनं ट्रॅक्टर डंपिंग आहे ना ती सुद्धा जप्त होणार नाही नाही म्हणजे तहसीलदारचा आम्हाला भेगायला आलाय का इथं तुम्ही तहसीलदारचा कोण भेटतो त्याला तहसीलदार बापाच्या नाही काय त्याच्या ट्रॅक्टर डंपिंग कळलं तुम्हाला बघतो आमचा आम्ही अहो कसं जर ट्रॅक्टर डंपिंग ह्याच्या बापाचं वय ट्रॅक्टर ह्याने सासऱ्याने दिला ह्याच्या डंपिंग आणलं साडू करून तुम्ही नका सांगू आम्हाला आमच्या सासऱ्याने पाहुण्याने वाहने दिले आम्हाला तुमच्या सासऱ्याला थोकून सुद्धा तुमच्याकडे बघायला मस्ती आली तुला वाळू काढू वाळूचा पैसा झालाय तुला मी बघेन काय करायचंय ते बाळासाहेब चांगलं सांगते अध्यक्ष तुम्ही आहे म्हणून मी ह्याला सबुरीनं बोलतोय नाही तर तुम्हाला तर मग माहित आहे खानदाला जायचं माझ्याकडे बापाकडे 40 एकरच्या मिळते गाव चांगला पुरा करणं झालं त्याने 35 एकर इकली त्यांची ही ब्यावला जाईल राहिलेले 5 एकर फुकीन नाजच पुरा करेन आम्ही 5 वर्ष झाला ऐकते फुकून टाकेन फुकून टाकेन कुणाची भूक झाला राहिलेले 5 एकर त्याच्या काला आजा तुम्ही हा बायका एवढ्या कष्ट करत्या तुमच्या आणि तुम्ही असले बेकार नाद लावले चांगले काय जोगार करणं नाही नाही तुमची बायको खोरपायला जातील त्याच पैशात ना तुम्ही दारू असता ह्यांना शहाणपणा शिकवताय तुम्ही सुभाषराव आम्ही 10 रुपये द्या इतका बेकार ना दे का आम्हाला हा अरे कष्टाचे पैसे कमवायचे का कष्टाच हा लाज वाटत नाही तुम्हाला बेकार जाणो हजार सांगत होतो नाही तुम्हाला लगा बेकार नाद नको चांगलं जागा
मी आमच्या गावचा प्रतिष्ठित नागरिक या नाते नाही ना कोण येतं रामभाऊ पण तात्यांना माहिती आहे का हे वाळू चोरून काढतो माझे तात्याला माहितीये का माझे तात्याने आम्हाला काढले का त्याने काढले का आम्हाला तात्या माझे कोण अरे त्या दिवशी सभेत तर नाही तात्या पुढे नांगा टाकून बोलत होता होते एक नंबर तात्या एक नंबर तात्या होता हिथं तात्या का माग कशाला कुचा निधी करतो रे आता म्हणजे काय मला बोलायला लावू नका त्याचा पण कौतुक आता जायचं नाही कोणी चांगलं सांगितलं काय कळ नसतं काय मग आपण करायचं त्याला कोणी सांगू नका आम्हाला मी सांगतो कोणाची रामभाऊ काय काय बाळासाहेब थोडंशान बा रामभाऊ पिलंय त्याच्या नका ना आजीला सोडून पेठाला कोणाला सांगायचं दम द्यायचं काय कारण आहे ए अरे तुला चांगलं सांगितलं कळत नाही काय म्हणजे दम काय द्यायचं कारण आहे मग द्यायचं कारण आहे चला चला नंतर बघा अध्यक्ष चला तुमचं ऐकतोय अरे रामभाऊ घना भाऊ नुसतं हान माना काय विपरीत घडत नाही ह्या पत्राला आसमान दाखवतो झालं काय अहो ते स्वप्न माहित आहे का तुम्हाला जिप्र जिप्र हो ती कोमल नाही का बर अहो तिच्या लय माग लागलाय ही तरुण पोर ना हे त्याच्या मागे लागतंय ही त्याच्या मागे लागतंय सगळ्या पट्ट्या बोलती मला राव तुमचं हेच पडत नाही तरुण पोर हे त्याच्या माग लागतंय तिच्या तुम्हाला तरी अक्कल आले का तर तुम्ही दुसऱ्याच्या माग लागताय तुला माहिती नाही माझी कुर्ती लागते लग्न पाटकीने हा तयारीला दादी आज जावाय का नाही एक नंबर नाही आज जावाय का नाही माझ्या काळजाचा तुकडा आहे असं काय मिळतो काय जावाय आहे ना असं काय पाहून आपला स्वभाव आहे होता त्या एवढं फिरलो पण पावणाळ्यावर एवढा पावणालाय भारी माझा तर काय कोणी बाकी आमच्या नवरा बायकोच काय होऊन द्या तसं ना आपल्याकडे मरणाचं खर्च करतो आपण येता दाजी एक नंबर आहे आणि मग त्याचं काय आपलं काम एक नंबर काय पाहिजे कोणाला सांगा माझे मला परत मागवून लगेच आपला चालाय लाखाची एक लावताय अहो पण त्यात काय शिल्लक राहिलेलं दिसत नाही रामभाऊ नाही नाही नका काळजी करू आणतो दोन मी भांडी बर का कसं आमच्या उपकारच केला ना तुम्ही पार्टीत बोलवू ना आम्हाला दिवसभर म्हणला तू काम करायचं सगळं तुला पार्टीत घेतो अशी पिसाळी कुत्री होता बरं तुम्ही तवा असं तुटून पाडला होता भांड्याने थोडा एक लागा थोडं सुद्धा ठेवलं नाही लाज वाटत नाही तुम्हाला रामभाऊ अरे तुझी राहिला जेवायचा आमच्या उपकाराला राहिला काय होय रे तुला वाटला असं शेवट जेवाव म्हणजे पातीला शिल्लक राहिलेलं तुझंच आम्ही येणार काय तुला शिल्लक ठेवाय नाही रामभाऊ आपल्याला आता भैरवनाथ यात्रा उत्सव शांततेत पार पाडायचा आहे बरोबर त्याचबरोबर आपल्याला यात्रा कमिटी निवडायची तर ती चर्चा करण्यासाठी बाळासाहेब बसा बसा माझी अहो खाली बसा यात्रा कमिटी निवडण्यासंदर्भात मीटिंग आहे ही भाषा मानाची काय कारण आहे उभा राहणार उभा राहणार म्हणजे खाली बसणार नाही भाषा मानायचं काय कारण आहे ठीक आहे शेवटपर्यंत उभा राहा म्हणजे आम्ही मीटिंग अशीच चालू ठेवतोय उभा राहा म्हणजे आता तुम्हीच म्हणताय खाली बसणार नाही मग उभा राहा मानायची काय कारण आहे आता काय करणार बसणार खाली बसणार ठीक आहे बसा दाखवायचं काय कारण कोणी ढाकलंय बा आता कसं ढाकलं तुम्हाला नीट उभा राहता येते का तुमचं प्रत्येकच मिटिंग मध्ये असतंय एक तर उशिरा येतोय मिटिंगला आणि खाली बसा म्हणलं तर उभा राहणार आणि उभा राहा म्हणलं तर खाली बसणार काय लावलंय प्रत्येकच मिटिंगला तुम्ही डोळेच काढीन नादाचं घर जेव्हा तुम्ही करिअर घालवायचे त्यावेळी असलं तुम्हाला पुढा कार्यकर्ते नेतो सोसत्या दोर हा आणि तू रे तू किती लय रे नववीला ना उगावल्यात का नाही मिशा उगावल्यात का ह्या लागला पुढारी व्हायला तो घुसलं ना बाल सुधार गुरा जावा लागेल रिमांड होम